मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा। हे बघा आता मी कणकवलीवरून निघान ना घोडगे रोडला येलय, घोडगे गावात। हे बघा सह्याद्रीच्या पट्ट्या दिलंय, सह्याद्री बघा पुढे हा डोंगर, अजून पुढे पुढे आहे याच्या पलीकडे पण आता कडनं एकटोच आहे मी, कोण बरोबर नाही। परी पण मामाकडे थांबला, आता गाडी चालवतोय। इकडे बघा दाकडे बोर्ड लागला, तर तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे। आता जातंय त्याच्यासाठी पण सरप्राईज आहे। वेंगुर्ला दीपस्तंभ, सागरेश्वर समुद्र किनारा आणि देवगड किल्ला। आता हे देवगड किल्लो इकडे खाईलो कळला नाही मागा। कळसुली, उत्तम नगर, हरडी, हा ह्या बरोबर हा। सोनवडे सोनवडे आता ऐकला असाल तुम्ही, सोनवडे गावात जाऊचा लेपला। आता जांभवडे गाव ना तुमचं? जांभवडे वाल्यांका लिफ्ट दिले आता मी, ते म्हणाले आम्ही दाखवतो तुमका। जांभवडे पहिला येतात ना? कुपवडा पहिला, नंतर जांभवडा, कुपवडा जांभवडा नंतर मी जाते थंय आता 9 किलोमीटर। अच्छा घोडग्या नंतर आहे काय? मग मागं तकडनं पुन्हा नाट्याळ बिटळ बाहेर पडू का ना? नाही नाट्याळ जाऊ काहीतरी हा ना, दारीच तरी हा। मग तर बाहेर येऊ ना काही तू सांगा मग काय माहिती आहे, दारीच येतात तो नरडे रोड भेटा गो, म्हणजे मी तकडनं कणकवलीत गेलोय बरोबर असा माझा। हा शॉर्टकट म्हणजे आता भोवाड पुन्हा नाही घ्यायचो, अकडनं गेला तकडनं गेला असं विषय। चला मंडळी भेटतो खाली जाणार आता काही ना काय उतरतात राणी काजू, हा गावाला भेटलो माझं कोणते भाऊ पण भरपूर मंडळी होती। सह्याद्री बघा, आता तुमका आहे ना वारको वाटता डोंगर, आता पुढे बघा हा हे बघा या जांभवड्याचा, जांभवड्या गावात पोचले आता मी। न्यू शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज एका झटक्यात वाचला तर लक्षात राहत ना। ती सह्याद्रीची एकदम हे बघा लेवल बघा, जांभवडे न्हावीवाडी ती लेवल बघा डोंगराची, आणि क्लीन अँड क्लिअर काय हो काकी, नीट नेटको एकदम स्वच्छ, म्हणजे निसर्गरम्य म्हणतात ना। सरळ आणि सुबक, हा सरळ आणि सुबक निसर्गरम्य कोकण बघूच असल्यास तुम्ही म्हणजे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा, म्हणजे असं नाही रत्नागिरीवाल्यांका राग येता म्हणून असं म्हणता नाही, पण हा निसर्गरम्य, हा निसर्गरम्य तळ कोकण बघूच असल्यास अशा गावांकडे भेट द्यावा। आता ही बघा आमच्या गावात जांभवडे, भूतवड, सावंतवाडी, कासारखिंड, बौद्धवाडी, नाईकवाडी, गावकरवाडी, श्री विठ्ठलादेवी चव्हाटेश्वर मंदिराकडे बांध दाखवलेलो आहे। कुडाळ तालुका कुडाळ येता काय हो? कुडाळात येता या असं उलटा नदीच्या पलीकडे कणकवली। आता माका सरळ जाता ना रोड पाया करून आणि नंतर घोडगे सोनवडे, नाही आता तुम्हाला हे लागेल भरणी, त्यानंतर घोडगे आणि नंतर सोनवडा। मग घोडग्यात लेप नाही गावचा ना? घोडग्यात बाजार आहे ना, बाजारात तुम्हाला लेप गाव लागेल सोनवडे, आणि ते मंदिर आहे ना ते मंदिराबरोबर। चला चला आमच्या घराकडे मस्त तुझी युट्यूब होईल। ते आता वेळ नाही ह्या 500 देवा जीपे करा। मंडळ आता जांभवडवाल्यांका सोडलंय, गाववाल्यांका ते विचारलेलं आहे ना 5 मिनिटाच्या अगोदर, तर लिफ्ट दिलेलं आहे आमका सोडा। मुंबईवाले होते ते, डोंबिवलीत राहतात, तर त्यांच्याकडे काही रेंज भेटत नाही, आणि म्हणत होते तुमचा आम्ही चॅनल बघतो म्हणून। सुगरण अर्चना राणे फेमस झाला ऍक्च्युली चॅनलला तसा, पण नाव आहे कोकणी मालवली सुगरण। आता माकट ही गड नदी सह्याद्रीतून आहे ना जी चालू होता ना, अजून तकडे लय वरती
पण ही बघा, हे बघा मस्त पूर्ण भरली ना. आता हाय तुमका पाणी कमी वाटत, हळूहळू पुढे तिकडे जाऊन मोठी होता. माका मी ज्याच्याकडे चाललंय ना तो ह्याच नदीत येतात वाटतं, ते मच्छी वगैरे मासेमारी करून. चला बघूया आता घोडग्या लागत आणि नंतर सोनावडे. ही बघा बाजारपेठ इली, बहुतेक घोडग्याची बाजारपेठ आहे. होय होय, सिंधुदुर्ग बँक घोडगे शाखा घोडगे. माका लहान असतानाचो डायलॉग आठवलो, मगाशी त्यांना सांगितलंय. कणकवलीत घोडगे पलाट क्रमांक 7 वर उभी आहे. एसटी लागायची ना तेव्हा मी म्हणायचे कणकवलीत घोडगे. ते जो का सिरियस घेऊ नको. पकडणं काहीतरी लेफ्ट आहे विचारते. ए सोनवडे सोनवडे तर मंदिर लागतं मळेवाडी वगैरे, मळेकर काय है ना. थँक्यू. चला मंडळी, यो लेप घेऊचा. आता तो सह्याद्रीचा कट्टो बघा कसं दिसता. आता माका गाणं आठवता, म्हणजे सारख्या म्हटलं तर तुम्ही माझ्या किती वेळा बोलताय हो. एकदा सह्याद्री बघून म्हणतलंय. आता ही बहुतेक बघा बऱ्यापैकी सह्याद्री दिसता, सह्याद्रीचा डोंगर. आता माकट गड नदी मागची होती ती पण जाऊन भेटता काय माहित नाही, पण ही आकडे आहे का आणि रुंद जास्त दिसता, तर ही असतली बहुतेक. आता सह्याद्री बघा, सह्याद्रीच्या तटाना या यमुनेचे पाणी पाजा. हे दिसली नाही ना तुमका सह्याद्री म्हणजे डोंगर सह्याद्रीचो, तर तुमका पुढे दाखवते. आता नद्या हे सगळं मिळून ना बहुतेक माका वाटतं ती. हे बघा मस्त जुना ब्रिज होता तुटलेला, म्हणजे खांब दिसतात. इकडे खाली बघा मस्त वरती वाहता बघा पाणी, असं पाणी आहे. आता खयची नेमकी गड नदी आहे ना उगम होता बोलू शकत नाही मी आता सध्या. पुढे गेल्यावर माका कोणाक विचारलं तर कळत. पण हे सगळं नद्या जाऊन ना बहुतेक तकडे एकत्र होतात तेव्हा. मंडळी माझं सारखं डेटा भरता आता लय स्ट्रगल करतोय मी, तुमका माहित नाही. आता मोबाईलवर लगेच जागा भरता. तर बॅकअप जसं व्हिडिओ केलंय कालचे तसे स्पेस करतोय मी, डिलीट केलंय, पण लगेच मग जागा भरता. आणि कारण क्वालिटी HD किंवा 4K होता ना, म्हणून तेवढी जागा जास्त जाता. तर मी म्हणत होतोय ह्यो नद्या बहुतेक सगळं नद्या बहुतेक ना खाली जाऊन भेटतात, तेव्हा ती गड नदी मोठी होऊन जाता. तर चला आता डायरेक्ट मी सरप्राईज म्हणतोय ना तिकडे जाऊया आणि भेट होता काय बघूया. चला यो बघा सह्याद्री अकडे बघा, सह्याद्रीच्या तटाना या यमुनेचे पाणी पाजा, दरी दरीतून घर जा महाराष्ट्र माझा. वरती गड असल्यासारखाच वाटतं बघा मंडळी. याच्या पलीकडे कोल्हापूर, पुढे पण दाखवत्या. असं सगळं डोंगर तकडे फिरलेलो सह्याद्री. श्री गांगेश्वर लिंगेश्वर ब्राह्मण मोठा देवळा, सगळेच देवत. वा नजारा मस्त आहे बघा. होतो बघा गड असल्यासारखा. वरची टोक बघा, वरचा टोक बघा. एसटी लालपरी जाते, जरा साईड घेतो. लालपरी बघा. सह्याद्रीच्या तटाना या यमुनेचे पाणी. सारख्या बोलायचं वाटतं. मंडळी आता मी सोनवडे गावात पोचलोय. हे बघा आता एका व्यक्तीक भेटायचा मागा होता. महापुरुष मंदिर जवळ होता बघा मागे.
मंडळी हे बघा कोकणी संकेत यांचा आगमन झालेला, गणपतीचं आगमन 2 दिवस झाले आणि यांचं आता त्यांच्या घराकडे स्वागत करतोय मी माझ्या कोकणी मालवणी सुगरण चॅनल तर्फे. कोकणी संकेत हा येते ए बायको फोनवर आहे मंडळी. हे बघा संकेत ए बायको भेटले हा कोकणी संकेतला. हा बोलतो हे तर जरा बोल तू बिंदास बोल. हॅलो हा स्पीकरच आवाज तेवढाच जातो. गणपती नाही सध्या नेटवर्क डाऊन. सबस्क्रायबर लय वाट बघतो स्वतःच्या चॅनल असून बघा किती सपोर्ट करता. आताशी कशी ह्या ना इकडे वाढली ना मुंबईवाले मंडळी बघा घरचे त्याचे काकी लोक मुंबईवरून सगळे इलेत. मुंबईवाले सगळे बसलेत बघा. आणि आता संकेत बायले बरोबर बोलता. आधी भरपूर वेळ झाली. हा माका आता 1 तास झालो वाट बघितलं याची. आता माका निघा झालो लवकर. तर चला आता गणपतीच्या पाया पडतोय. आणि असं ती काय सगळीच असत बाहेरच बसून मीच बाहेर गेलेलो. हा मंडळी कोकणी संकेतला भेटायचा एकच माझा उद्देश हा की आपल्या कोकणातल्या युट्यूबर जेवढे असतील आता संकेतचा युट्यूब आम्ही म्हणजे जेवढे व्हिडिओ आमच्या घरी स्वतः माझी बायको सगळे आम्ही फॉलो करतो बघतो. तो जे त्याचो खरोपणा ना खरेपणा तो आमका म्हणजे माझ्यासारख्या माणसाक म्हणजे मी त्याच्यासमोर जरा वयाने तसं मोठो आहे परंतु अनुभव घेतलेलो आहे म्हणून मी त्याचे जे बोलणे आहेत ते माका पटत. तर मी त्याका एक मेसेज टाकलेलं आहे प्रायव्हेट असो नाही त्या कमेंट्स मध्येच आपलं एक पब्लिकच्या ह्याच्यात मेल बिल नाही केलंय मी. तुझ्यासारखे जोक माका पण जमतात. तर माझ्यासारखं विनोदी कलाकार होतो तर त्याच्यात मी त्याला म्हटलं होतं की मेसेज मध्ये की त्यांना वाचल्या नसतात की भावा मी भेटा घेणारच असं काहीतरी मी टाकलंय की माझ्या तर मनात मी ठरवलं ह्या मी पक्का ठरवलं अगोदरच ठरवलंय असं मी टाकलंय त्याच्यात. म्हणून मी बघा त्याला भेटा गेले तर एक सपोर्टचा उद्देश आणि आपल्या कोकणातील सगळे युट्यूबर आणि ज्यांनी स्ट्रगल केलेले भरपूर त्यांनी पुढे जाऊ खोया असा माझी मनापासून इच्छा. आणि माझं म्हणजे मी काय स्वतःचा मोठेपणा सांगत नाही तर संकेत आता माझे मोदकाचं पुढे आणलेलं जी किंमत काढीत 50 इले गाडी घेऊन मुंबईवर नाही आणि 50 रुपयाचे पुढे आणले. हा ते काय जोक करूची सवय आहे. तर चला आता गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग लवकर मी निघतोय. चला मंडळी आता मी पाया पडून घेतलंय. गणपतीची मूर्ती बघा मस्त सुबक आहे एकदम. वाडीतलीच आहे ना वाडीतच बनवतात ना कार्यशाळा वाडीतच आहे त्यांची. सोनवडे तर्फे गाव सांगत नव्हतो तो सोनवडे तर्फ गणचुली. हा तर आता ऐका त्याचं गाव. तर 2 गाव तसे तर्फ हवेली आणि हवेली म्हणजे बापरे हवेली ऐका भीतीच वाटतं. इकडे जंगल हा तर इलाच तर दिवसाची संभावना जेव्हा म्हणजे रात्रीचे येऊ नको. तर घोडगे गाव हत्ती बित्ती मी ऐकलं होतं तो विषय राहू दे बाजू. इकडे डेकोरेशन बघा मस्त केल्या ना. आता माझ्या बायले जो खास करून फोन इल्लो की त्यांना व्हिडिओ टाकला ना तर बघितलेला ना त्यांना व्हिडिओ मध्ये धबधब केल्या ना म्हणून. त्या बघा पाणी जाऊन खरंच असतं रे पुन्हा तलावात जाता काय हा नदीचं पाणी पुन्हा अच्छा परत गणकवली असं आहे काय. आणि मासे बिशे सोडलं की खेकडे निर्माचं पाणी होतं. अच्छा तर मंडळी बघा आपले कोकणातले पुन्हा बोलेल मी मस्त आता संकेत कोकणी संकेत याच्या घराकडे आज मी इलोय. तर सरप्राईज माझ्या स्वतःसाठी पण होता बाईसाठी माझ्या आता त्याच्यासाठी पण होता आणि तुमच्यासाठी. आता मी असो आज ह्या आठवड्याभरात मला दहीहंडी पासून दुसऱ्या सबस्क्रायबरला भेटलंय. एक आमचं लाईफ आर्ट कोकण साळुंके झालो त्याच्यानंतर कोकणी संकेत आज स्वतः संकेत गाडीगावकर. तर असंच मी भेटत राहणार अजून डोक्यात माझ्या परंतु मी आता सांगणार नाही मी असं सरप्राईज देत राहणार कारण माझं असं स्वभाव मोठेपणा मी मगाशी म्हणत होते संकेतला मोठेपणा नाही तर असं आपण आवड आणि एक सपोर्ट करणार कारण ह्या सगळ्या गोष्टीतून म्हणजे स्ट्रगल मधून मी पण गेलोय. आता राहू दे जास्त त्याच्यासारखंच बोलतोय. आता माझी काय जास्त बडबड करत नाही मी लयच बडबडलंय. आणि मुद्द्याचं आता बोलूया. दर्शन घेतलं आणि आता चला आता परतीचा प्रवास पुन्हा त्याच्यावर जरा चर्चा करतोय बसा आणि मग पुन्हा घराकडे
परत ते चला गणपती बाप्पा येवा कोकण आपलोच असा काळजी घ्या. धबधबा वगैरे मस्त दिसतात. हा मस्त आपली क्वालिटीच तशी आहे. काल एकान माझ्या मोबाईलच्या समोर असंच होय तो आता मी चुकीचा शब्द तुझ्या गाडीवर शिव्या बोलतच ना माझ्या तोंडात पण येतात पण मी ते म्हणून कंट्रोल करते. एवढंच दाखवल्या परंतु नंतर माझ्याच फोनवर त्यांना फोटो काढून घेतल्या कारण क्वालिटी माझ्या मोबाईलची हा तशी. आणि आता काय तो सांगूच नाही किती रुपयाचा तर मग त्या पुन्हा विषय वेगळे होतील. चालत चला येवा कोकण आपलोच असा काळजी घ्यावा आणि बुधवारी काळजी नक्की घ्यावा. मंडळ आता थोड्याच वेळापूर्वी कोकणी संकेतकडनं गाडीगावकर संकेत आपलो त्याच्याकडनं निघालोय आणि एक माका वाटता बघितलंय ना मी एक 5-7 किलोमीटर असतात. त्याच्यानंतर गाडीवर लागलो बापरे एक राईट आहे छोटो. आता ही गाडी जातली कशी काय एवढे मुंबईवाले आहेत काय कार्यक्रम आवाज तर येत नाही खायचा मंदिर तर नाही कंजेस्टेड आहे ना रोड एकदम छोटो हा माका वाटतं एसटी तर जाणारच नाही. एक वाडीतलं रोड असताना तसं एक शॉर्टकट घेऊन आता मी नरड्या रोडला बाहेर पडूसाठी चढले. नरड्या गावाक लागणार मध्ये गड नदी लागतली. नरड्यावरून नाटळला आमच्या त्या मामांच्या गणपती एका पाया पडूक जाणार आहे. त्याच्यानंतर मग पुन्हा आई बाबा आणि परी वरोड्यात थांबलेले आहेत तर तकडे जाणार त्यांका घेऊ. माका वाटतं आता 6 वाजून 6:30 पण होते आणि नंतर मग तकडनं निघान ओझरमला जाणार. तर असो प्रवास आता. तर चला इकडे जाम बघतोय काय झाला आता भेटतंय काय हो जाम हा मंडे. आता एक पार्किंग उतरान क्लिअर केलंय. मोठी गाडी होती ना नुसते मोठे गाडी घेऊन फायदो नाही गाडी चालू काही तर आता मोठी गाडीवाल्याक जागा करून दिला आणि त्याका पुढे पास झाल्यानंतर मग आम्ही अकडे गेलो. त्याच्या मागे 4-5 गाडी होत्यो आणि आता अकडे पुढे पण बघा आता इल्यावर एक गाडी इल्ली समोर जरा साईडला जागा होती. आता हे माझ्या पुढे आहे ना त्यांना गाडी झापझाप नेऊ होई. आता अशो गाडी येत राहतली होय बघा. कच्चो रोड आहे ना कच्चो म्हणजे वाडीतलो रोड असताना तसो रोड आहे हो कच्चो म्हणताने. खड्डे पण आहेत ना हे बघा चिखल बिकला. आपण सांगायचं एखाद्याक चल लवकर पटापट. गाडीची कंडिशन कशी असतात आपणाक नाही माहिती. जाता जाऊ दे समोर लाईट दे नुसते हॉर्न वाजून चालत नाही. यो बघा आता त्यांना आणून टाकल्या आता बघूया कोण रिवर्स जाता. चललो रिवर्स जाता ते का जागा आणा लेफ्टला दाबू. या बघा असा डोक्यात लावचं लागतं. इकडे गोबा माका नाटेक जाऊचा ना पाया पडू. आता मामा ते वरोडा गेले आहेत ना आईचे मामा त्यांच्याकडे जाऊचा होता. ते तकडे होते पण त्यांचे मोठे बंधू अकडे होते घराकडे. आता ते पण येऊ जाईल कणकवलीवरनं आता ते पण इले असतील. तर आता पाया पडणार एक 5-10 मिनिटं थांबणार म्हणजे तास पाया पडणार तास आणि लगेच निघणार कारण वरोडा पोचूचा पुन्हा. बाकी काय नाही आमचे बाबा हैराण होतात. बाबा वाट बघत बसणार त्यांका कसा तळमळ असतात ती घराकडे जाऊची. पुन्हा गणपतीचे दिवस आहेत ना तर आरती वगैरे करूची लागतली. काल पण माझी तशी म्हटलंच ना आता मी खरा सांगायचं तर काल पण माझी आरती चुकलीच ती. पुन्हा मी नदीवरनं पुन्हा त्या व्हिडिओच्या मागे नदीवरचा जो व्हिडिओ टाकलोय तर त्याच्या मागे पुन्हा मी व्हिडिओ लोड करूसाठी जरा नेटवर्क मध्ये गेलोय. जरा लेट येईल मग आरती चुकली मग डायरेक्ट भजनांमध्ये गेलंय आणि
आणि मग रात्री फुगड्यो घातला. फुगड्याचो व्हिडिओ पण तुम्ही बघितलाच असाल. हे बघा अशो मध्ये मध्ये गाडी येतात. छोटो रोड असलो ना, हा ह्या बघा, ह्या काहीतरी ते मगाशी बोलत होते. बापरे, ही बघा आता गड नदी. ह्या पात्र बघा केवढा. आता गाडीकडे पण लक्ष द्यायचो, ड्रायव्हिंग कडे. आणि तुम्ही अकडे पाणी पण बघा. मी नंतर बघते. मग अकडे खाली दाखवते तुमका. हे बघा, चला गाडी यायची समोरून. चला आता आम्ही बहुतेक क्रॉस केलंय. आता अकडे राईट घ्यायचो की लेफ्ट घ्यायचो. बघा मंडळी, हो बघा फाटो इलो एकदम. म्हणजे गड नदी बाजूकच होती. म्हणजे तसं लांब नाही हा चिलोटी रोड. म्हणजे तसं होय तो मधलो रोड जो हा ना, जसं छोटो रोड होतो तो काय असं जास्त किलोमीटर नाही हा. 1-2-2.5 किलोमीटर पार केलास नदी यामध्ये की इकडे पलीकडे येलास की आता ह्यो नरडेव रोड. पुढे जाऊन इकडे जरा छोटो झालो ह्यो, मागे जरा मोठो हा. हे बघा आता अकडे अलीकडे नरडेव रावला. आणि आता पुढे कणकवली बघा 20 किलोमीटर. आता माका 25 किलोमीटर वरोडाक जाऊचा. 25-27 किलोमीटर. आणि मग तकडनं पुन्हा हे बघा दिगवळे गेला. दिगवळे 30-35 किलोमीटर माझं गाव हा. म्हणजे समजा ना 60 किलोमीटर अजून प्रवास माझा तसोच हा. म्हणजे मी कोकणी संकेतला भेटाक 70 किलोमीटर प्रवास केलोय. वन साइड 70 किलोमीटर केलंय. येऊन जाऊन 140. असं त्याचं गाव एवढं लांब होतो माझ्यापासून. तरी पण माका एक आवड हा, म्हणून एक आपलं कोकणी माणूस म्हणून मी त्याला भेटाक गेलंय. तर चला आता मी आता मामांच्या गणपतीक पाय पडू जाते. एकटो मुंबर ना ना पोरगी आहे, परी मुलगी आणलं नाही की ती वरोड्यात इल्ला होते सकाळी 12 वाजता. मामाने भेटले. हा वरोड्यातून येईल. हा मी गेले दुसरीकडे, जरा प्रसाद घेतला आणि एका गेलंय जरा दुसरीकडे घेतलंय. इकडे या साईडला पलीकडे गेलंय, गड नदीच्या पलीकडे त्या साईडला. म्हणजे घोडगे वगैरे आहे ना, घोडगे वगैरे आहे ना तिकडे पुढे. गणपती बाप्पा मंडळी. हो बघा आता मामा तकडे आजोळाक भेटले. तर ते तिकडे काम करून वगैरे निघणार होते. तोपर्यंत मी अकडे संकेतला भेटून इलय. तर या साईडला पलीकडे गड नदी क्रॉस करून तकडे नाटळेक पोचलाय. आता ह्यो आमच्या आईचे मामा ते जे वरोड्याक भेटले ते आता येऊक झाले. आता पाठोपाठ येतील. तर ही आमची मामी हा, मोठी मामी. तर आता येऊक झाले मामा मामी. तोपर्यंत माका आता वेळ नाही. माका पुन्हा आई बाबांका घेऊन तिकडे जाऊचं आजोळा. नंतर मग ओझरमला जाणार आमच्या गावाक. तर चला भेटतंय तुमका आता पुन्हा लवकरच. गणपती बाप्पा मोरया. नाटलेवरना निघाले ना, तो आता कनेडी मार्केटला येईल. बघा चल चल, याची गाडी काय चढत नाही की उतारले, चढत नाही वाटतं. आणि चढना ना अल्टो 800 कनेडी बाजारपेठ. कणकवली इली. आणि ह्या कणकवली रेल्वे स्टेशन तुमका मागे दाखवलंय ना मी इल्ल तेव्हा झेंडीक. ह्या बघा इकडे एंट्री. म्हणजे मगाशी त्या साईडने एंट्री होती, ह्याकडनं बाहेर यायचा. आता मी काही जास्त थांबत नाही. तर तुमका सांगायचं म्हणजे कणकवलीक पोचलंय. तर ह्यो नरडेव रोड इकडे बाहेर इलय. आणि आता चाललंय, तर तुमका माहितच हा, किती वेळा सांगितलंय माहित नाही, वरोडाक चाललंय. आई बाबा वाट बघतात.
चला मंडळी, कणकवलीचो राजा. तुमका आता वेळ नाही माझ्याकडे. कणकवलीत पुन्हा राऊंड झाला तर दाखवलं तर दाखवेन मी. चला मंडळी, आता आम्ही आमच्या गावात घुसलाव. 7:30 होऊन गेले. तर आता हे व्हिडिओ हेच संपवतोय. व्हिडिओ ह्यो युट्यूबरला भेटलेलो व्हिडिओ हे तुमका कसं वाटलं नक्की मनापासून कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला, गणपती बाप्पा मोरया.